रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी बनवणार आहे राजगिऱ्याचं थालीपीठ बनवणार आहे। तर त्यासाठी 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे। यामध्ये मी बटाट्याचा वापर करणार नाही। हे लाल भोपळ्याच्या फोडी अशा करून मी पाण्यामध्ये वाफवून घेतलेल्या आहेत। आणि ह्याच फळाची थोडीशी बाजूला कोशिंबीर पण बनवणार आहे पराठ्यासोबत खायला। तर त्यासाठी दही, शेंगदाण्याचा कूट आणि भाजून जिरे त्याची पूड करून घेतलेली आहे। मीठ, अर्धी वाटी साबुदाणा, 5-6 मिरची घेतलेली आहे आणि थालीपीठ भाजण्यासाठी तूप घेतलेला आहे। तर अगोदर आहे ना ते लाल भोपळ्याच्या मी उकडून घेतलेल्या आहेत फोडी। तर याच्या आता आपण असे सालपट काढून घेऊ अगोदर। तर हे मी पूर्ण असे सालपट काढून घेणार आहे या भोपळ्याचे। अतिशय खूप छान पौष्टिक रेसिपी आहे ही। कधी पण तुम्ही झटपट बनवू शकता। कोणताही उपवास असला तर त्या उपवासाला ही पराठा असा करून खाऊ शकता। या ठिकाणी मी पूर्ण सालपट काढून घेतलेले आहेत ह्या फोडीचे। आता याचे थोडंसं कोशिंबीर करण्यासाठी असे काप करून घेणार आहे। या ठिकाणी असे वाटीत घेतलेले आहेत। आता यामध्येच एक मिरची चिरून टाकणार आहे बारीक। ही बारीक चिरून घेतलेली मिरची ह्या भोपळ्यामध्ये टाकणार आहे। आता यामध्ये दही, यामध्ये थोडंसं मीठ चवीनुसार आणि ही भाजून केलेली जिऱ्याची पूड। तुम्ही कोथिंबीर जर वापरत असाल तर कोथिंबीर पण वापरा। या ठिकाणी मी वापरलेली नाही। आणि थोडीशी चिमूटभर साखर टाकणार आहे। तर अशी ही लाल भोपळ्याची कोशिंबीर आपली तयार झालेली आहे पराठ्यासोबत खायला। तर ही कोशिंबीर आता बाजूला ठेवते। आता आपण पराठा बनवायला घेऊ। तर या ठिकाणी मी हे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे। आता यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही मी। हे लाल भोपळ्याच्या फोडी असा हातानेवर कुस्करून घेणार आहे किंवा तुम्ही याच्यावर खिसून पण घ्यायचं खिसणीवर। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साबुदाणा थोडासा फिरून घेणार आहे। तर हे भिजवलेला साबुदाणा आता यामध्येच हे 1-2 मिरची टाकणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता। यामध्येच थोडंसं चवीनुसार मीठ आणि हे दाण्याचा कूट। आता हे कोशिंबीरमध्ये पण मी विसरले होते, तर थोडासा कोशिंबीरमध्ये टाकायचा। खूप छान कोशिंबीर लागते। तर हे मिक्सरला मी फिरून घेणार आहे अगोदर। खूप हलकं असं फिरून घेतलेलं आहे मी मिक्सरवर। तर आता हे यामध्ये मिक्स करणार आहे। आता हे सगळं मिक्स करून आपल्याला याची असं मस्त पराठ्यासाठी कणिक करून घ्यायची। तर या ठिकाणी कणिक झालेली आहे। आता मी पराठा बनवून घेणार आहे। तर या ठिकाणी पराठा माझा लाटून झालेला आहे। या साईडला तवा पण गरम झालेला आहे। आता तव्यावर थोडंसं अगोदर तूप लावून घेणार आहे। आता हे तयार झालेला पराठा टाकून घेणार आहे तव्यावर। आता याच पद्धतीने मी दुसरा पराठा करून घेणार आहे। खालच्या साईडनं झालेला आहे पराठा। आता दुसरी साईड पण भाजून घेऊ। बघू शकता किती छान कलर आलेला आहे पराठ्याला। मस्त तूप लावून दोन्ही साईडनी मी पराठा भाजून घेतलेला आहे। खूप छान असा खरपूस पराठा भाजलेला आहे। बघू शकता किती छान पराठा भाजलेला आहे। आता हे प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे।
आणि याच पद्धतीने आता हे दुसरा पराठा पण भाजून घेणार आहे। तर हे राजगिराचा पराठा आणि त्याच्यासोबत लाल भोपळ्याची कोशिंबीर तयार आहे। तुम्ही असं हे पौष्टिक उपवासाला करून फराळाचं खाऊ शकता। तर अशा प्रकारे ह्या नवरात्रात किंवा कोणत्याही एकादशीला तुम्ही करून खाऊ शकता। माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।